जांभई का येते किंवा ज्याला आपण यावनिंग म्हणतो, हे कशामुळे येते तर हे बोर्डम म्हणजे बोर झाल्याचं किंवा गुंग म्हणजे अतिशय थकवा किंवा असं निद्रा झोप येते असं वाटल्यानंतरचं हे चिन्ह असतं. हे संसर्गजन्य असल्यासारखं आहे. एकानं पाहिलं दुसरा जांभई देतोय, याला पण जांभई येते किंवा नुसता जांभईचा आवाज ऐकला तरी याला पण जांभई येते. आता याचं मेकॅनिझम काय असतं की जेव्हा ती व्यक्ती जांभई देते त्यावेळेला हृदयाचा वेग वाढतो, हृदयाची स्पीड वाढते आणि रक्तवाहिन्या ज्या असतात पेरिफेरल ब्लड व्हेसल्स त्या कन्स्ट्रिक्ट होतात, आकुंचन पावतात. त्यामुळं रक्तपुरवठा हा मेंदूकडे जास्त जातो आणि मेंदूकडे रक्तपुरवठा केल्यामुळं हृदयाचा वेग वाढला आणि ह्या बाजूचं रक्त सगळं आल्यामुळं मेंदूला तरतरीतपणा बरा वाटतो. म्हणून हा बॉडीचा रिस्पॉन्स असतो जांभई येणं. हा क्वचित येणं वेगळं. जर सतत जांभया येत असतील तर डॉक्टरांना दाखवणं, तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यंत